चला टाकून टाकायला काहीतरी आण बघू. हे साईडला ठेवा, नंतर त्याच गोणीत भरायला हवेत. बघा, दान धर्म करायला पण थोडे कष्ट करायला लागतात. कष्टाशिवाय फळ नाही. कष्टाशिवाय दान धर्म पण नाही. सुरुवातीची भोनी झालेली आहे आपली, एक आपण गाईला दिलेली आहे. चला, आपल्या कोबीचं पहिलं उद्घाटन बुबू तू करणार नाही. आपण पहिले कोबी घेऊया, याच्यातला 1-2 काढून ठेवूया. हे पूर्ण भरपूर आहेत बघा, भरपूर. एखादा असं दाखवतो एक. तुम्ही लोक खाणार आहे का बुबू लोक? हे तुम्ही लोक खाणार आहे का हे वस्तू सांगा. तुम्ही लोक नॉनव्हेज खाता ना? हे आपण 2 घेऊन जाऊया आहे. आणि ये केलेलं आहे त्यांना, आता आलेलं आहे बघा आपल्यासमोर. त्यांना आपण खाऊ घालूया. इकडे ये. तुझं नाही बुब्बू, ते त्याचं आहे ते. अरे वा, चावलं. चल बुब्बू, तुम्ही लोक खाणार आहे का हे? खाणार आहे बुब्बू हे? तू नाही ना? काळू तू खाणार आहेस? ये गौरी ये. ह्याने एक कोबी सक्सेसफुली खाल्लेला आहे. हे तू खाणार आहेस का बुब्बू? नाही ना, मग कशाला मध्ये मध्ये येतो? काळू ये. ते तिकडे आहे, लांब आहे. पोट भरलेलं आहे, एका कोबीने बास झालेला आहे. एक कोबी ते संपूर्ण खा. बुब्बू तू काय खाणार आहे का? बुब्बू तू खाणार आहे का ते? मधी मधी ए बुब्बू, ए बुब्बू. त्याला बिस्किट घालायचं आहे हो, आणि भात नाही घातलाय. येस. तर कोबी केवढी आहे बघ. एक लग्नात आणतात ना 50 माणसं जेवतील एवढा कोबी येतो. आम्ही पावसात असेच ना, आमच्या इकडे एक गोणी आणायची आणि एका रूम मध्ये गोंत्यावर ओतून ठेवायची. ही जवळ येईल बघा, घाव मारेन मी. बुब्बू चल बाहेर, लांब जा. बुब्बू केक कापायचा, लांबो. किती करते आम्ही? बास आम्ही असे मग किती घालणार? कचरा होणार आम्ही सर्वीकडे. नाही, 4 बोटं घालायची. मग मी एकच मध्ये खातात ते बरोबर. एकच खाल्ला त्यांनी. खाल्ला? हो, असं आहे. अर्धा एकच कर, बास. हा, बास एवढंच. तर असे तुला हे 26 किलो कोबी. माझा घाव चुकतो का काय झाले बघ. तर असे तुला कापून द्यायचे आहेत आम्हाला सर्व. मला वाटलं एक म्हणून मी छोटे घेतले की पटकन घालायला, पण ते खायला होत नाही त्यांना. मग असे पीसेस दिले पाहिजे त्यांना खायला ना. आज पण काकडी नंतर कोबी. ह्या कोबी नंतर आम्ही काय देऊ ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. बरोबर आहे ना? बरोबर. आम्ही या सीझनला ना, आम्ही आता पुरे घालायचो साकटून बैलांना आमच्या. फणस. हो ना. आणि असं समजू नका, तू कोबी दाखव जरा. मी तू एक हा तसं ते कोबी दाखव. खराब नाही. तेच मी दाखवायला बोललो की हे कोबी खराब कोबी नाही. वजन ना 700-800 ग्राम तरी असेल, एवढा जड आहे. आता कोणत्याच वस्तू मी खराब घेत नाही. जे हा माझ्या हात. कोबी आतमध्ये कोबी पोकल किती असतो. मी तुम्हाला काय सांगतोय, हे प्राण्यांना म्हणजे गाय बैलांना द्यायचे म्हणून मी खराबवाले नाही घेतले. हे आता पण गावी वाटले किंवा आम्ही बनवले तरी ह्याची भाजी होऊ शकते. आणि मी याच्यातले 2 ठेवणार आहे. कशाला? सांडगे बनवायला. नको सांडगे चांगले कोबीचे. हा, मग ठेव. म्हणून तू इकडे बसली का कापायला? नाही, आता तुला कापायला नाही येत ना. कापायचे 2 मजुरी. नाही, मी काल घेणारच होते. हो, असे सटासट आता सर्व तू कापून घे. झालं आता, थोडेसे नाही तर अजून भरपूर आहे. बुब्बू तुझ्यासाठी गेला एक बाई इकडे. चला, आता गेला का कोबीचा आवाज पूर्ण गाडी? आम्ही बसलो ना चौघ पूर्ण गाडीमध्ये ना. बकऱ्यांना द्यायचं का खायला? कोबीचा पूर्ण कोबीचा वास येते पूर्ण गाडीमध्ये. कोबीचा वास सुटलाय, गमगमाट. येस. आणि त्याच्या वासाला जॉईन करण्यासाठी आम्ही आता सुकटचा वास घेणार आहे. नाही तर पुढे जरा उघडायला पाहिजे वास. नॉन एसी जाऊया.
मध्ये नॉन नंतर एसी खोल. जाऊया. लास्ट टाइम आपण आलो होतो ना, इथे बसलेले होते ते आपल्या उजव्या साईडला. लास्ट टाइम आपण ते काकडी वाटले होते ना, काकडी तर राईट साईडला इथे होते सर्व. हा तिथे सगळे बसलेले होते. आणि आता तुम्हाला सांगतो आम्ही 5 किलोमीटर गाडी फिरवली आहे. हो, आम्हाला एक पण असं नाही दिसलाय. ग्रुप कुठे दिसला नाही ना. आता एक इकडे पण जाऊया, नाही दिसला. इकडे जाऊया, इकडे आतमध्ये, हा, इकडे आतमध्ये. जाऊया. तर इकडून बाहेरून बघ जरा कोण आहे काय. नाही तर. ये आले आले. दे दे जा काव्य. हा जा जा काव्य जा. कोणतरी माझ्यावर चला. दर, दर, दर. ओमकारच्या हातात द्या. मोठे मोठे दे. तर बघ कारच्या इकडे झाला ये, ये, पिकअप ये. ट्रक. बाहेरून दाखव ओमकार कॅमेरा खातात ते दाखव. बस बस ते तर खातील ते लोक सर्व. आलेत त्या पाठची. चला एक गँग, आता एक गँग बाद झालं, तुम्ही खाऊन घ्या आता सर्व. दुसरी गँग शोधतो आम्ही. काव्या देते खा. कुठे सापडले बघा हे 2-3 गुर आहेत. तिकडे पण आहे काय. खा खा खा. छोटे वासरू पण आलं. चला. पाठी पण टाकते पुढे पण टाकते. आता हा पहिला टोप आहे ना अजून. हो पहिलाच आहे. अजून द्याल काय थोडं. हा ती देते. खातायत. हा. जरा स्टॉक आहे भरपूर घ्या. स्टॉक खूपच आहे. टाक, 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 टाक. केवढा मोठा आहे. एकच टाक, नको कचरा व्हायला. हे काय दाखव. एवढा आहे बघ तो. ते खातात. किती मोठा आहे. हे त्यांनी खाल्लाच नाही. नको देऊ त्याला, नाही खाणार. खा ना नुनू खा. राहू दे. अरे त्यांनी नाही खाल्ला. जास्त बैल वाटलेत काय. ते बघा नाही, इकडे हे काय समोर. पहिलं समोर हे बघा समोर बघा काय व्ह्यू पण छान दिसतोय बघा. हे बघा इकडे बैल आहेत. हे फायटिंग करते बघा, फायटिंग करते बघ. जोश आला आता. द्या ह्यांना, द्या इकडून द्या. आता कोबी खाऊन अजून जोश आहे. ये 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 हो, ये. खाल्ला? बघितला? हा द्या. ते कुत्रे पण आले धावत. आई शपथ. ये ये. त्यांना वाटतं कुत्र्यांना वाटतं काय आणि काय आहे. त्यांना नाही ना आपल्याकडे बुच्ची. ये. कुत्र्यांना बघून द्यायचं काय खातील तर. कुत्रे नाही खाणार ती, खातात आहे ते. धर ये खा. हा तिकडे दे ना, आता हा अंगावर येतं तिकडे दे. ते खातील आता बघ सर्व. ओमकारच्या इकडे हाटा आल्यात दे इकडे दे. हा आता गेट बंद करू देणार नाही. हटाक. तो मारतो त्याला. घालायला आता मी एक प्रश्न विचारतो, ह्या रोडवर आपण कधी आलो होतो का? नाही. लाईफ मध्ये आम्ही कधीच या रोडवर आलो नव्हतो. म्हणजे आज जत्रेला आलेलो. हा इथे जत्रा जत्रा होती तेव्हा लागते, आलेलो. रत्नागिरीची जत्रा इकडे लागते. चंपक मैदान. हो. आणि इकडे हाय 4-5 ते बघ समोर तिकडे 1 2 3 4 5 6 जण आहेत बघ समोर तिकडे. वारा मस्त येतोय. तसे नाही येणार आम्ही, ये ये करायला लागणार तुला. अबे हा घासतो बघ, अंग बघ कसं करतोय. त्याला खात त्याला देऊया, ह्याला देऊया. उतर उतर. मी उतरू का. हा उतर. तो बघतोय बघ कसं. ये ये ये. अरे द्या दाखव तरी. दाखव त्याला. थांब येतो. दाखवा तरी त्याला. पुढे घाल जा बघ. मी पण येते. येऊ. जा. दे दे. टोपल्यात ना नेन त्यानं घाल जा. तेवढा बाद झाला. हा नाही घेऊन जा, टोपलाच घेऊन जा. हा जा पुढे पुढे आणि- का ते दोन आहेत बघ सफेद. त्या पुढच्यांना दे जा तिकडे दोघांना. व्ह्यू बघा किती छान आहे. असं वाटतं पाऊस पडणार आहे इकडे. एक दे मला, ह्यानी खाल्ला एक दे. तो धावला बघ कसा. तो छोटा धावला तिकडे. खातो बरोबर समोरच उभा राहतो त्याच्या. ना, काय नाही करत ते. खायला दिल्यावर काय कशाला काय करतात ते. पांढरा येत आहे गाव येतात. तिकडे पांढरा. आता तुम्हाला दाखवतो बाई, ही एवढी एरिया नाही, एवढी एरिया हे पूर्ण जत्रा मेला भरते सर्व रत्नागिरीची. हा मोठे मोठे पाळणे. हो पूर्ण एरिया असे. सर्कस सारखा. आणि काही वर्ष अगोदर इकडे लग्न व्हायचं. आणि हा? असं लग्न व्हायचं जिथे आमंत्रण द्यायची गरज नाही. गाव जेवण. गाव जेवण चला इकडे. आता तुम्हाला या मजा मैदानात. दाखवतो.
किती संपले तुमच्याकडे? किती आहेत तेवढे? एवढे आहेत आणि अजून अर्धी गोण आहे. अर्धी कोण आहे? इथे एवढा आहे ना, अर्धी गोण पाठी आहे ना अजून. हा एक नवीन आलाय आता परत. आधी नव्हता. त्या डॉगला वाटलं त्याला पण देतो काहीतरी. तो पण हा परत आला. ह्यानी खाल्ला ना ह्यानी खाल्लं, त्याने खाल्लं. हां दे, खाऊ दे. ओके बस बस, खातील ते आता. गेला का? ये ये ये. खातोय? खातोय खातोय. हां दे ह्याला अजून. मग मी टाकतो तिकडून एक. माझी कात दे इकडे. माझी कात बघ मी काय टाकू. खा खा. चला आपल्याला एक मोठी गँग दिसलेली आहे. पोटलीवर पप्पा. ये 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 ये. पिशवी काढ तू. चला आता पूर्ण हमला करूया आपण. हमला करूया सर्व. हे बघा कोबीच्या कोबी पूर्ण. इकडे एका साईडला वरतोय लांब लांब, म्हणजे आपल्याला पाहिजे असं खातून ते. त्याला ना पहिलं टोपलीतून नाही, पहिलं टपातून ना थोडस तिकडे त्यांना दाखवलं पाहिजे. मोठा टपा. पिशवी पकड ही. झालेलं आहे. कोबी आमचे संपलेले आहेत. हे बघा एवढं स्टॉक ठेवलंय, संपवायला पण कठीण होतं. आता जाऊ नका पुढे मम्मी. थांब थांब. हा वा वा, आम्हाला सिनरी छान वाटते. सिनरी भीती वाटते तो काळ्याला. पाहिजे लांबून करू. काळ्या हे आहे काय वेळचा दाखव. इकडनं पाटणं पण येत. काले कुत्रे इकडनं जा. अरे इकडे तर खूपच गँग आहे. दादा जवळ नको जाऊ. आला आला. ये दादा इकडे. ये बाई. चला सक्सेसफुली आमचे टोप खाली झालेले आहेत. किती आहेत हे लोक? चला सर्व संपवले. माझा पण टोप संपला. तो बाल्या ना, बाली आहे ती. पण ती केवढी झाड आहे ना. आणि बघा की काय. अजून 2 टीम आले तिकडचे. त्या लोकांनी खाल्ले नाही मगाशी जाताना. परत येतात आहेत ते. बघ ना. हा. जरा हे घ्या. ह्याचा फोटो काढ. याचा कान बघ त्याचे. ती गर्ल आहे. हा बाली आहे ती. केवढी मोठी आहे बघ. त्याचं शिंग बघा कसे त्याचे मोठे एकदम. ना ते काय नाही करणार, ते पालतू एक दुसऱ्यांचे. सर आमची टीम घाबरली बघा. चला बाय बाय. चला बाय बाय. चला झालं का? दान करायला वेळ पाहिजे, माणसं पाहिजे, सर्वच गोष्टी पाहिजे. ते लगेच होत नाही. हा, म्हणून कुठे कुठे अनाथ आश्रम मध्ये किंवा गौशालामध्ये दान केलेल्या माणसांना जास्त आवडतं. कारण असं शोधणं. तुम्हाला काय उदाहरण देतो आता. तुम्हाला माझे किलोमीटर झाले 11 किलोमीटर झाले इथेपर्यंत. आणि इथून घर आमचं परत 7 किलोमीटर लांब आहे. म्हणजे एवढं आम्ही लांब आलो. बंद करायचं. चला आता नॉनस्टॉप जाऊया घरी आहे ना. काय खाणार ते आता हे सुक्या गवतात. गवत पाठी पण गेली नाही आहे. ते बघ लहान वासरू बघ. ते बघ 2 लहान वासरू. हो. तेवढं तर तेवढं. चला